हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 11वा अध्याय शिकणार आहोत. त्या अगोदर मंगलाचरण. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना इकडनंच आपण साष्टांग नमस्कार करूया. ती तुम्हाला स्लाइड तुम्ही बघताय ना, या स्लाइड वर तुम्हाला कृष्ण आणि बलराम जे आहेत ते वृंदावनातले आहेत बरं का. इस्कॉनचं जे कृष्ण बलराम टेम्पल आहे तर ते हे आहेत. इकडे बघा किती छान आहेत हे ना, किती छान त्यांनी वस्त्र घातलेले आहेत आणि इतकी छान सजावट आहे. तर नेहमी श्रील प्रभुपाद सांगतात की कधीतरी असं होतं की आपलं मन जरासं डिस्टर्ब झालेलं असतं किंवा जरा दुःखी असतं, तेव्हा श्रील प्रभुपाद सांगतात की अशा वेळेला आपण जप करू शकत नाही, संकीर्तन करू शकत नाही किंवा भगवद्गीता वाचू शकत नाही, क्लासला जाऊ शकत नाही, अशी काहीतरी घटना झालेली असते. मग श्रील प्रभुपाद सांगतात की तुम्ही इस्कॉन मंदिरामध्ये जा आणि जे राधाकृष्णाचे अर्च विग्रह आहेत त्यांच्याकडे फक्त बघत राहा. आणि असं 2-3 दिवस जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमचं मन आपोआप शांत होईल. आणि तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा प्रत्येक त्यांनी काय काय दागिने घातलेत, हातात कृष्णाच्या काय आहे किंवा त्यांनी कुठला हार घातलेला आहे, त्याचा मुकुट कसा आहे, प्रत्येक गोष्टीकडे अगदी आपण मन लावून बघायचं. श्रील प्रभुपाद सांगतात जे विचलित झालेलं मन आहे ते शांत होतं. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता लिहिली आणि हा उपक्रम त्यांच्यामुळे आपण करू शकतोय. तर श्रील प्रभुपादांना सुद्धा आपण साष्टांग नमस्कार करूया. त्यांचे आशीर्वाद घेऊनच हा अध्याय चालू करूया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी आणि प्रेमा माताजी दोघांनी या स्लाइड्स तयार केल्या. नामानिष्ठ प्रभूजींनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजींनी मला ट्रेनिंग दिलं. तर त्याच्यामुळे या
दोघांनाही मी साष्टांग नमस्कार करते आणि चालू करते. त्याचबरोबर आमचे को-होस्ट ऍडमिन्स पल्लवी माताजी, कुमुद माताजी, आमची टेक्निकल टीम आहे, यांना सुद्धा मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. आता आपण चालू करूया. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परमं गुह्यम् अध्यात्मसंहितं यत्त्वयोक्तवचस्तेन मोहोऽयं विगतो मम. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनानी हा अध्याय चालू केलेला आहे. त्यांनी सांगितलंय की तुम्ही जे काय मला ज्ञान दिलेलं आहे, मला उपदेश दिलेला आहे, ते ऐकून आता माझा भ्रम गेलेला आहे. आता मला कोण सांगेल, मी तुम्हाला अनम्यूट करते, की अर्जुनाचा भ्रम काय होता? बोला. अर्जुन म्हणाला माझा मोह किंवा माझा भ्रम नष्ट झालेला आहे. तर त्याला नेमका कुठल्या भ्रमात होता तो? सांगा बरं, कोण सांगणार आहे? जय श्री कृष्ण माताजी. हा बोला. अर्जुनाला मोह होता आपल्या सख्खे भाऊ भावांना, यांच्या बरोबर मी युद्ध त्यांना मारू कसं, हा बरोबर आहे. आणि तो स्वतः करता असं समजत होता, मी करता हे असं समजत होता. बरोबर आहे. आणि काही कोणाला ऍड करायचं आहे? सांगा पल्लवी माताजी. त्याला पहिला तर हा भ्रम होता की आपण शरीर आहोत, आत्मा नाही, हा भ्रम होता त्याला. त्याच्यानंतर त्याला मोह होता की माझे नातेवाईकांना मी मारेल, त्याच्यामुळे मला पाप लागेल, अजून पारिवारिक परंपरा नष्ट होईल, बरोबर आहे. आनंद नाही, आनंद मिळणार नाही. पण कृष्णाने त्याला सांगितलं की नाही, तुला दोघही पद्धतीने आनंदच मिळणार आहे. जरी तू युद्ध जिंकलास तर तुला हे राज्य मिळेल, आणि जरी तू हरलास तरी तुला उच्च ग्रहांवरती स्थान मिळेल. बरोबर आहे. खूप छान सांगितलं. तर आता इतके अध्याय झाले, 10 अध्याय झालेले आहे, आणि कृष्ण एकसारखं अर्जुनाला उपदेश करतोय आणि त्याला ज्ञान देतोय. आणि आता मात्र 11वा अध्याय पहिलाच श्लोक आहे जिकडे अर्जुन म्हणालाय की आता माझा मोह नष्ट झालाय. आता पुढे बघूया. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 2. हे कमल नयना, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. श्लोक नंबर 3. हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो. श्लोक नंबर 4. हे प्रभू, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे ईश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण. आता अर्जुनाला समजलेलं आहे की कृष्ण कोण आहे. तो या ब्रह्मांडाचा सर्व काही आहे, सर्व लोक महेश्वरम आहे आणि तो सर्वांचा निर्माता आहे. आता हे जे 11.2 आहे, इकडे अर्जुनाने सांगितले की जीवांची उत्पत्ती आणि लय याबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले. हे कुठे ऐकलंय अर्जुनानी? अध्याय 9 आणि 10वा श्लोक
मया दक्षेण प्रकृती सूयते सचराचरम् हेतुनानेन कौन्तेय जगत विपरिवर्तते. म्हणजे इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की माझ्या अध्यक्षतेखाली ही जी प्रकृती आहे ही वारंवार या सृष्टीचा निर्माण करते किंवा त्याचा नाशही करते. तर हे अर्जुनाला समजलेलं आहे. मग आता 8वा जो अध्याय आहे त्या 8व्या अध्यायात अर्जुनाने प्रश्न विचारलाय एक, ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय. तर त्यात एक प्रश्न आहे अधिदैव म्हणजे काय. आणि कृष्णाने सांगितलंय माझं विराट रूप जिकडे सर्व देव देवतांचा समावेश आहे. तर आता अर्जुनाला इच्छा होते की मला कृष्णा तुझं ते विश्वरूप बघायचंय. त्या तू नेमका या ब्रह्मांडा मध्ये प्रविष्ट कसा झालास हे मला बघायचंय. आता जेव्हा अर्जुनाला कृष्णापासून काहीतरी हवंय तर तो प्रार्थना कशी करतोय बघा. आणि आपल्याला सुद्धा भगवद्गीतेतून आपणही शिकायचंय की आपण सुद्धा प्रार्थना कशी करायची. कुठेही आपल्या मनामध्ये अहंकार नसला पाहिजे. म्हणजे बघा समजा जर आपण एखादं मूवी एका सिनेमाचं तिकीट काढलं तर आपण कसं ते तिकीट आपल्या जणू काय आपला हक्क असल्यासारखं आपण जाऊन बसतो त्या खुर्चीवर जिकडे आपलं तो नंबर असतो तो. पण इकडे अध्यात्मात तसं नाही चालत. आपण असं म्हणू शकत नाही मी हरे कृष्ण महामंत्राचा 16 माळा जप करते, मी भक्तीचे नियम पाळते, मी फक्त कृष्ण प्रसादच खाते, मी अनुग्रह घेतलाय, आता मला तिकीट मिळालंय, मी कृष्णाला सांगेन मला दर्शन दे आणि कृष्ण मला दर्शन दे. असं नाही. कृष्ण हा स्वतंत्र आहे. त्याला तो कोणाच्या कोणी सांगितलं की तू असं कर तो करेलच असं नाही. ती त्याची इच्छा आहे की त्याला काय करायचंय ते. आपली पोझिशन जी आहे ती सबऑर्डिनेट आहे, आपण त्याच्या खाली आहोत. ते आपल्याला लक्षात ठेवून आपण प्रार्थना केली पाहिजे. आता अर्जुनाला कृष्णाचं विश्वरूप बघायचंय पण तो प्रार्थना कशी करतोय बघा. हे प्रभो मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल. म्हणजे इकडे अर्जुन म्हणतो मला तुमचे विश्वरूप बघायचं आहे पण जर तुम्हाला वाटत असेल तर आणि कृपया ते मला अमर्याद विश्वरूप दाखवा. म्हणजे बघा इकडे अर्जुन केवढा मोठा भक्त आहे, तो कृष्णाचा जीवलग सखा आहे. पण त्यांनी शब्द रचना कशी केली आहे बघा. जर तुम्हाला वाटत असेल तर असं आपलं मागणं असतं का देवाकडे. देवा जर तुम्हाला कृष्णा जर तुम्हाला वाटत असेल तर माझी इच्छा अशी अशी आहे, मला ती गोष्ट द्या, असं आपलं मागणं असतं का. बघा भगवद्गीतेमध्ये आपल्याला फक्त ज्ञान नाही, आपल्याला कम्युनिकेशन स्किल्स कशा असाव्यात किंवा देवाकडे कसं बोलावं हे सुद्धा आपल्याला अर्जुनाकडून समजतं आणि किती शिकायला मिळतंय बघा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 5. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता माझे ऐश्वर्य पहा. अलौकिक आणि नाना वर्णांनी अशी माझी सहस्रावधी रूपे पहा. श्लोक नंबर 7. हे अर्जुना, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहायची इच्छा असेल ते सर्व हे विशाल विश्वरूप प्रकट करू इच्छिते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे. श्लोक नंबर 8. परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाही, म्हणून मी तुला
दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण. आता मला हात वर करून सांगा, तुम्हाला असं का वाटतंय की अर्जुनाला कृष्णाचं विश्वरूप का बघायचंय? सांगा बरं. काही तुम्हाला सुचतंय का सांगायला की अर्जुनाला आता विश्वरूप का बघायचंय कृष्णाचं? अनम्यूट करू शकता. कोणी नाही? बरं, मग मला सांगा, कृष्णाला का दाखवायचंय विश्वरूप अर्जुनाला? आता बघा, हे 11.5 ते 8 इकडे तो त्याचं विश्वरूप दाखवतोय. कारण अर्जुनाच्या मनामध्ये द्विधा निर्माण झालेली होती आणि कृष्णांना सांगायचं होतं की हे जे पृथ्वी आकाश म्हणजे विश्वाचा निर्माता मी कशा पद्धतीने माझ्यामध्ये कोण कोण सामावलेलं आहे हे कदाचित दर्शवण्यासाठी श्रीकृष्ण महाराजांना रूप दाखवायचं असेल असं मला वाटतं. बरं, आणि कोणाला काही ऍड करायचंय? माताजी, आपल्या म्हणजे कृष्णाचं आणि अर्जुनाचं जे नातं होतं म्हणजे एकदम सख्याचं नातं होतं आणि आपल्या सख्या भक्तीमध्ये आपलं दोन्ही एकच असतात. म्हणजे आपल्याकडे काय आहे असं एकमेकाला दाखवण्यासाठी म्हणजे दाखवण्याचा म्हणजे एकमेकाचा हे राहतं. चालेल. बरं, आता मी सांगते बरं का. आता अर्जुनाचा मोह नष्ट झाला होता आणि त्यांनी सांगितलं की 10व्या अध्यायात की तूच परमपुरुष आहेस, तूच आदी आहेस, तूच परमधाम आहेस, तूच परम पवित्र आहेस, तू सर्वश्रेष्ठ आहेस, हे अर्जुनाने आता मानलेलं आहे. मग आता अर्जुनाला माहिती आहे की कृष्ण हा सर्वश्रेष्ठ आहे, पण त्याचा जो श्रेष्ठपणा आहे किंवा त्याची जी सुप्रीमसी आहे ती स्थापन करायला तो सांगतोय की कृष्णा, तू मला तुझं विश्वरूप दाखव, म्हणजे भविष्यात इतर कोणीही म्हणू शकणार नाही की मी भगवान आहे. आज हे जे विश्वरूप आहे हे फक्त कृष्णाचंच आहे. कृष्णच हे विश्वरूप दाखवू शकतो. इतर कोणीही देव देवता विश्वरूप दाखवू शकत नाही. त्याच्यामुळे ते जे देव देवता आहेत त्या जरी महान असतील तरी ते भगवान नाहीयेत ते, किंवा त्या सर्वश्रेष्ठ नाहीये. तर हे जे विश्वरूप आहे हे फक्त कृष्णच एक मिनिट हे विश्वरूप आहे हे फक्त कृष्णच आपल्याला दाखवू शकतो आणि त्यावरून आपल्याला लक्षात येतं की कृष्ण हा भगवान आहे. आणि आता कृष्णही अर्जुनाला त्याचं विश्वरूप दाखवणार आहे. का? कारण कृष्ण भक्तवत्सल आहे आणि त्याला अर्जुनाला खूप प्रोत्साहन द्यायचंय की अर्जुना तू लढ, आणि त्याला विश्वरूपात ते दाखवायचंय. आता हे जे विश्वरूप आहे हे जणू काही क्रिस्टल बॉल सारखं आहे बरं का. म्हणजे ते लहान मुलांचे काही हे असतात ना सिरियल्स, त्यात एक चेटकीण असते आणि एक क्रिस्टल बॉल असतो आणि ती क्रिस्टल बॉल मध्ये बघते, भविष्य बघते. तर त्याचप्रमाणे इकडे अर्जुनाला कृष्णाने सांगितलंय या विश्वरूपामध्ये तुला जे काय बघायचंय ते तू बघू शकतोस, हा, आणि ते सुद्धा एकाच ठिकाणी. तर आता अर्जुनाला निश्चितच वाटणार आहे की या युद्धाचं काय होणार आहे, कोण जिंकणार आहे. तर हे अर्जुन निश्चितच बघणार आहे. आणि जेव्हा अर्जुनाला समजणार आहे की कौरव सेनेचा नाश झालेला आहे मग तो जोमाने युद्ध करेल. तर हे सुद्धा कृष्णाला दाखवायचं असतं. आता इकडे विश्वरूप दाखवण्या अगोदर
कृष्णाने एक थोडीशी समरी दिली आहे की माझं विश्वरूप कसं आहे अर्जुन बघ. ते अलौकिक आहे आणि तुला अनेक माझी सहस्त्रवधी रूपे तुला दिसणार आहेत. माझे नाना वर्ण आहेत, या सर्व रूपांचे नाना वर्ण आहेत. पण हे सांगितल्यावर कृष्ण अर्जुनाला सांगतो की तू तुझ्या या नेत्रांनी मला बघू शकणार नाहीस. मी तुला दिव्य दृष्टी प्रदान केल्यावरच तू मला बघू शकशील किंवा तू माझं हे विश्वरूप बघू शकशील. म्हणजे आता बघा इकडे आपल्याला काय समजतं की आपल्या इंद्रियांनी आपण कृष्णाला बघू शकत नाही. जोपर्यंत कृष्णाची कृपा आपल्यावर होत नाही तोपर्यंत आपल्या स्वप्रयत्नांनी आपण कृष्णापर्यंत पोहोचू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय उवाच एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पार्थाय परमं रूपम ऐश्वरम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला आपले विश्वरूप दाखविले. हरे कृष्ण. आता अर्जुनाने विश्वरूप दाखवले आणि संजय धृतराष्ट्राला सांगतो की हे विश्वरूप असं आहे, असं दिसतंय वगैरे. आता मला हात वर करा आणि सांगा धृतराष्ट्राच्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला काय वाटतंय? घाबरल्यासारखं वाटत आहे. बरोबर. आणि कोणाला काय ऍड करायचंय? बरं, बरोबर भीतीदायक सांगितलं. वाटतंय. बरं. तर इकडे धृतराष्ट्र आहे की तो घाबरलेला आहे आणि घाबरल्यामुळे त्याला काळजीही वाटते आणि थोडंसं आश्चर्यही झालेलं आहे त्याला. हे असं कृष्णाचं विश्वरूप आहे. मग आता धृतराष्ट्राचे असे भाव काय आहेत? तो का घाबरलाय? कारण त्याच्या मनामध्ये खूप कपट आहे आणि जेव्हा एखादा कपटी माणूस असतो तो कृष्णाकडे जाऊ शकत नाही. आणि हे विश्वरूप बघितल्यावर धृतराष्ट्राला आता खात्री पटते की आता माझ्या मुलांचं काय होणार, हे ते नक्कीच आता हे युद्ध ते हरतील. तर ही काळजी पण आहे त्याला. तो घाबरलेला आहे आणि आश्चर्यही वाटलंय, बापरे केवढं हे मोठं विश्वरूप झालं. आता आपणही विश्वरूपाचं दर्शन घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 10 आणि 11. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्य पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. श्लोक नंबर 12. आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचित त्याच्या तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. हरे कृष्ण. तर हे बघा हे कसं रूप होतं. असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असं हे त्याचं रूप अनंत होतं. खूप अद्भुत, तेजस्वी, अनंत, सर्वव्यापी होतं. म्हणजे सगळीकडे जिकडे बघावं तिकडे अर्जुनाला कृष्ण दिसत होता आणि इतकं तेजस्वी होतं की जणू काय हजारो सूर्यांचा उदय झाला तरी देखील ते जे तेज आहे हे भगवंताच्या रूपाच्या
तेजाची बरोबरी करू शकणार नाही, इतकं तेजस्वी तेजपुंज रूप होतं. आता कृष्ण बघा कुठे होता, कृष्ण या रथावरच बसलेला होता आणि अर्जुन उभा होता. कृष्णाच्या पाठीमागे ते सगळं विश्वरूप अर्जुनाला दिसत होतं. तर या तत्वाला सुद्धा अचिंत्य भेदाभेद तत्व म्हणतात. म्हणजे कृष्ण इकडेच आहे, तो बसलेला आहे, पण त्याच्या पाठीमागे त्याचं पूर्ण विश्वरूप डिस्प्ले झालंय. तर हे जे अचिंत्य भेदाभेद तत्व म्हणजे आपण चिंतन करू शकणार नाही असं अशी ही कृष्णाची शक्ती आहे. आता आपण बघूया अर्जुनाला काय वाटतंय हे विश्वरूप बघून. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. त्यावेळी अर्जुनाने भगवंतांच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेले परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्ण. आता शिला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये लिहिलेलं आहे की एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहामध्ये विभागलेली ब्रह्मांडांची विस्तृत रूपे पाहिली. म्हणजे एकाच ठिकाणी त्यांनी सर्व काही बघितलं. तर शिला प्रभुपाद म्हणतात कुठलाही सायंटिस्ट आपल्याला एकाच ठिकाणी आपला जरी ब्रह्मांड असेल फक्त तो दाखवू शकेल का? नाही. पण इकडे विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी कृष्णाला अर्जुनाला सर्व काही दिसत होतं. हरे कृष्ण माताजी, मी येते 10 मिनिटात. बरं चालेल. हरे कृष्ण. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेल्या अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंतांची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. हरे कृष्ण. तर आता बघा इकडे अर्जुन काय झालाय परत लिहिलंय, तो भ्रमित झाला हे विश्वरूप बघून. असंख्य मुखे, असंख्य नेत्रे, त्याला विश्वरूपाला मध्य नव्हता, आरंभ नव्हता, अंत नव्हता. तर हे सगळं बघून तो भ्रमित झाला, आश्चर्य वाटलं त्याला आणि त्याच्या अंगावर रोमांच उभा राहिला. तर आता अंगावर रोमांच उभा राहिला, भ्रमित झाला, हे अर्जुनाला पहिल्या अध्यायातही झालं होतं. तुम्हाला आठवतं का? सांगा बरं, तो भ्रमित का झाला होता आणि अंगावर त्याच्या रोमांच का उभा राहिला होता पहिल्या अध्यायात? भक्ती माताजी बोला. सागर प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. हा बोला. पहिल्या अध्यायामध्ये जसं की रथ समोर घेऊन गेला भगवान श्रीकृष्ण, त्यावेळेस समोरचे जे नातेवाईक किंवा भावंड वगैरे बघितल्यानंतर अर्जुनाला म्हणजे कंप सुटला. बरोबर. आणि त्या भीतीने त्याच्या हातून त्याचा गांडीव धनुष्य पण खाली बरोबर गळून पडला. बरोबर. त्याच्यामुळे तो भ्रमित झाला किंवा. अगदी बरोबर सांगितलं. तर शिल प्रभुपाद आपल्याला सांगतात की अंगावर रोमांच उभा राहणं हे 2 कारणांमुळे होतं. एक तर जेव्हा आपण खूप दुःखी असतो, जणू काय अर्जुन दुःख सागरात बुडालेला होता. जेव्हा खूप दुःखी आपण असतो किंवा जेव्हा आपल्याला परमानंद होतो, अशा दोन्ही वेळेला आपल्या अंगावर रोमांच उभा राहतो. आता इकडचं कारण वेगळं आहे बरं का. इकडे अंगावर रोमांच अर्जुनाचा का उभा राहिला? कारण आता अर्जुनाला समजलेलं आहे की कृष्ण कोण आहे, कृष्ण सर्वश्रेष्ठ आहे आणि तो आता अर्जुन परमानंदात आहे. आता त्याचा भ्रम दूर झालेला आहे आणि त्याला आता माझा सखा हा केवढा मोठा आहे आणि काय हे त्याचं विश्वरूप आहे हे बघून त्याला परमानंद झालाय, खूप खूप आनंद झालेला आहे. आणि जेव्हा एका शुद्ध भक्ताला खूप आनंद होतो तेव्हा
तो जो आनंद असतो तो त्याच्या शरीरावर तुम्हाला त्याचे सिम्पटम्स दिसतात. आता तुम्ही मला सांगा, साधा आपण आता काही भक्त वगैरे नाही, साधा आनंद जेव्हा आपल्याला होतो तेव्हा आपल्या पण चेहऱ्यावर चिन्ह दिसतात का? तुम्ही सांगू शकाल कुठली चिन्ह दिसतात? कोण सांगणार आहे? कुठली चिन्ह दिसतात? आनंदाश्रू येतात माताजी. बरोबर आहे. आणि आणि काही सांगायचंय का? कोणाला ऍड करायचंय? बरोबर आहे. कोणाला नाही सांगायचंय काही? मन भरून येतं, आनंदाश्रू येतात आणि अंगावर शहारे पण येतं माताजी. बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. आता जो शुद्ध भक्त असतो ना, त्याला जरी इच्छा झाली नाही तरी जेव्हा तो देवाच्या दर्शनाला जातो तेव्हा, किंवा एखादा तो नुसता एका ठिकाणी बसलेला असेल, तो कृष्णावर ध्यान करत असेल, किंवा एखादी कृष्णाची कथा सुद्धा वाचता वाचता अगदी कृष्णाबरोबर एकरूप जेव्हा होतो तेव्हा सुद्धा त्याच्यावर 8 चिन्ह उमटतात. कुठली 8? असं नाही की एकच उमटत, कुठली 8 उमटू शकतात. तर ती कुठली आहे? एक म्हणजे स्तब्ध होणे. आपण असे स्तब्ध होतो की आपल्याला बोलायला नाहीये, मग खूप घाम, दरदरून घाम फुटतो, अंगावर रोमांच उभा राहतो, आपला रंग बदलतो, आपला आवाज जो आहे ना असा चोक होतो, म्हणजे तो आपला आवाज तुम्ही असा कापरा होतो, किंवा आपल्याला शब्द फुटत नाही. आपलं जे अंग आहे ना ते कापायला लागतं, ट्रेमलिंग ऑफ द बॉडी. आपण आनंद अश्रू म्हणजे डोळ्यातून एकसारखं पाणी व्हायला लागतं आणि चक्कर आपल्याला येऊ शकते. तर हे जे ही जी चिन्ह आहे ही सगळी चैतन्य महाप्रभूंनी अनेक त्यांच्या लीलामध्ये त्यांनी ही सगळी 8च्या 8 चिन्ह दाखवली होती. ते जेव्हा पहिल्यांदा जगन्नाथपुरीला गेले तेव्हा, जेव्हा ते मंदिरामध्ये गेले तेव्हा जगन्नाथांचा अर्च विग्रह बघून तिकडेच त्यांना चक्कर आली. आता ही चक्कर आली ही कशामुळे आली? ही काही त्यांच्यामध्ये, म्हणजे आपल्याला सुद्धा, आपण समजा जर काही खाल्लं नाही, सकाळपासून पाणीच घेतलं नाही, तर वैद्यकीय कारणामुळे सुद्धा आपल्याला चक्कर येऊ शकते. मग तिकडचे जे पंडित होते त्यांनी जाऊन चेक केलं, त्यांचा पल्स वगैरे बघितला आणि त्यांना हे बघितलं की नक्की कशामुळे आले, आणि मग त्यांनी कारण शोधलं. नाही, हे त्यांना इतका परमानंद झाला, ते स्पिरिच्युअल एक्स्टसी मध्ये असल्यामुळे त्यांना ती अशी चक्कर आली. तर आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 15. अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्ण, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना, तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहात पाहतो. श्लोक नंबर 16. हे विश्वेश्वर, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. श्लोक नंबर 17. तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. ते तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्ण.
हे आता तुम्ही ऐकलं ना की अर्जुन काय झालेला आहे, एवढ्या परमानंदात आहे आणि हे त्याचं रूप बघून त्याला वाटतं हे काय आहे, माझा हा सखा आहे आणि केवढा मोठा आहे. आता बघा इकडे अर्जुन प्रार्थना करायला लागतो, कारण एवढं विश्वरूप बघून आता अर्जुन म्हणतो केवढा आहे, केवढा मोठा कृष्ण आहे, आणि मग तो प्रार्थना करायला लागतो. आता त्याची प्रार्थना आपण ऐकायची आहे, कारण आपल्याला सुद्धा अशीच प्रार्थना करायची आहे बरं का. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 18. तुम्ही परम अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्ही शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. हे माझे मत आहे. श्लोक नंबर 19. तुम्ही आदी मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणाऱ्या अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्या तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. श्लोक नंबर 20. तुम्ही एकट्यानेच संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. श्लोक नंबर 21. सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती म्हणजे शांती असे म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करत आहेत. श्लोक नंबर 22. रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वेदेव, अश्विन कुमार, मरुदगण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण. आता बघा इकडे अर्जुन कृष्णाची स्तुती कशी करतोय आणि किती सोपी आहे बघा, काही अवघड शब्द नाहीयेत. तुम्ही परम अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान आहात. तुम्ही अव्ययी पुरातन आहात. तुम्ही शाश्वत धामाचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. तर बघा आपल्याला सुद्धा हे असं म्हणायला किती सोपं आहे, काही मोठे मोठे शब्द नाही वापरले. तुम्हीच आधी मध्य आणि अंत रहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. बघा इकडे अर्जुन प्रार्थना करताना कशी स्तुती करतोय बघा. आता अर्जुनाला विश्वरूप कृष्णाने दाखवलं. हे दाखवल्यावर तो काय करतोय, पहिल्यांदा कृष्णाची स्तुती करतोय आणि मग कृष्ण सांगतोय, मग अर्जुन सांगतोय की सगळे देव देवता तुम्हाला शरण आलेले आहेत. म्हणजे आपल्याला याच्यावरून काय समजतं, श्रील प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये लिहिलेलं आहे की जे देव देवता आहे त्यांनी सुद्धा हे विश्वरूप बघितलं. कृष्ण कुठे होता तेव्हा कुरुक्षेत्रात होता आणि हे जे देव देवता होते हे त्यांच्या लोकातून कुरुक्षेत्राच्या आकाशामध्ये आले होते. आपल्या आपल्या विमानामध्ये ते होते आणि कृष्णाचं विश्वरूप बघून ते नमस्कार करत होते आणि ते इतकं भयंकर रूप होतं की ते विश्वरूप बघून तेही घाबरले होते देव देवता. आणि जेव्हा कुठलाही भक्त घाबरतो तेव्हा तो काय करतो, तो नेहमी कृष्णाची स्तुती करतो, कृष्णाचं नाम घेतो. तर आपल्याला इकडे सांगितलं रुद्रगण, आदित्य गण, सगळे अश्विनी कुमार हे काय करतायत किंवा सगळे देव देवता हे भयभीत झाल्यामुळे हात जोडून प्रार्थना करत आहेत आणि वैदिक स्तोत्रांनी गायन करून कृष्णाची स्तुती करत आहेत. तर आपल्याला हे लक्षात येतं की हे जे विश्वरूप आहे हे सगळं देवता आहेत, त्यांनी सुद्धा हे बघितलं
आणि ते विश्वरूप बघून भयभीत झाले. आता पुढचं. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. एक मिनिट, स्लाइड डिस्प्ले नाही झाली. श्लोक नंबर 23. हे महाबाहो, देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, श्लोक नंबर 23. हे महाबाहो, देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अकरा विकरा दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत आणि त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यथित झालो आहे. श्लोक नंबर 24. हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही आकाशात भिडलेली तुमची आव असलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेली रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्ण. बघा आता इकडे काय किती जण कृष्णाकडे जात आहेत. कोण कोण जात आहेत आता आपण बघितलं. देव देवता, रुद्रगण, अश्विनी कुमार, हे सगळे जण कृष्णाकडे जात आहेत. ते काय, ते घाबरलेले आहेत आणि ते कृष्णाची स्तुती करतायत. आणि असुर लोक सुद्धा कृष्णाकडे जातात. ते का जातात? कारण त्यांना कृष्णापेक्षा सुद्धा बलवान व्हायचंय. त्यांना कृष्णाचं राज्य सगळं हवंय, म्हणून सगळे असुर लोक कृष्णाकडे जातात. मग भौतिक लोक आपण कृष्णाकडे का जातो? 2 कारणांसाठी जातो. एक म्हणजे आपली एक लिस्ट असते, खूप मागण्या असतात. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला असं पाहिजे, तसं पाहिजे. आपल्या मागण्या असतात म्हणून आपण जातो. किंवा आपण चिडून जातो. आपण थोडे भक्त असतो, पण आपण कृष्णावर आरोप करायला जातो की कृष्णा, तू मलाच का असं संकट दिलंयस? तू काय आता तू नुसता बसून माझी मजा बघतोयस? तू असं का केलंस माझ्या आयुष्यात? वाय मी? हा प्रश्न, आरोप टाकतो आपण कृष्णावर आणि त्याला विचारतो, वाय मी? तू माझ्यावरच का अशी संकट माझ्या समोर अशी संकट का आणलीस? तर जेव्हा आपण असं म्हणतो बघा, आपल्याला इकडे लक्षात घ्यायला पाहिजे की अर्जुन धर्म संकटात आहे, पण एकदा तरी त्यांनी असं म्हटलंय का कृष्णाला की तू माझ्यावर हे धर्म संकट का आणलंस? असं नाही म्हटलंय त्यांनी आपलं मन पूर्णपणे मोकळं केलंय आणि अर्जुनाला सांगितलंय की तू माझं, आणि अर्जुनाने कृष्णाला सांगितलं, कृष्णा तू माझं मार्गदर्शन कर. निश्चित कल्याणकारी काय आहे तर तेच आपल्याला या भगवद्गीतेतून शिकायचंय. पण जेव्हा भक्त जातो कृष्णाकडे, त्याची फक्त एकच इच्छा असते की कृष्णा, मला फक्त तुझी सेवा करायची आहे. आता इकडे अर्जुनाने सांगितलंय की हे रूप बघून मी खूप घाबरलेलो आहे आणि तू आता मी तुझं हे रूप आणि वेळ आणि काही वेळ बघू शकणार नाहीये, कारण माझं मानसिक संतुलन मी राखू शकत नाही. तेव्हा कृष्ण, आणि मी तर भयभीत झालेलो आहे, पण देव देवता आणि इतर जे अनेक लोकांनी तुझं हे विश्वरूप बघितलंय ते सुद्धा भयभीत झालेले आहेत. हा, आता पुढचं ऐकूया. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 26 आणि 27. स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्र पुत्र, भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. श्लोक नंबर 28. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात, त्याचप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण.
आता बघा, इकडे अर्जुन बघतोय युद्धाचा अंत कसा झालाय, काय झालंय, कुठली पार्टी जिंकलेली आहे. तेव्हा अर्जुनाला असं दिसतंय की सगळी कौरव सेना ही कृष्णाच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहे आणि त्याच्या दातांमध्ये त्यांचा चुराडा होते. तर आता जेव्हा तो हे बघतो, एवढ्या सर्वांचा मृत्यू एका वेळेला बघतो, तेव्हा तो परत घाबरतो आणि आता कृष्णाला विचारतो, कृष्णा तू कोण आहेस, मला सांग. आता ऐकूया कृष्ण काय सांगतोय त्याला. या नाही आहेत ना कुमुद माताजी? हरे कृष्ण आलेत माताजी, मी माताजी. आली बरं. आता आली पुन्हा. हं. श्री भगवान उवाच कालोऽस्मि लोका क्षयकृत् प्रवृद्धः लोकान् समाहर्तुम् इह प्रवृत्तः वृत्तेऽपि न त्वं न भविष्यन्ति सर्वे ये वा स्थिता प्रत्यनीकेषु योधाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजेच पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्ध्यांचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण. आता इकडे जेव्हा अर्जुनाला तो बघतो की सगळी कौरव सेना कृष्णाच्या मुखात प्रवेश करते, तेव्हा तो घाबरतो आणि विचारतो, कृष्णा तू कोण आहेस? कृष्ण म्हणतो, काळ मी आहे. आता मला तुम्ही सांगा बरं, तुम्हाला काळ म्हणजे काय आहे असं वाटतं? काळ म्हणजे काय? हात वर करा. सांगा संतोष प्रभूजी. काळ म्हणजे वेळ असू शकते म्हणून. बरोबर आहे. सागर प्रभूजी. काळ म्हणजे वेळ आणि मृत्यू. बरोबर. आपल्याला आणि काही कोणाला वेगळं उत्तर द्यायचं आहे का? बरं, आपल्याला तेच वाटतं की काळ म्हणजे काय, जे काय आपण घड्याळामध्ये वेळ बघतो, नाही तर आपल्या मोबाईलवर किती वाजलेत बघतो, त्याला आपण सहसा काळ म्हणतो. किंवा मृत्यू सुद्धा आपण म्हणतो, काळ म्हणजे मृत्यू. पण काळ हे श्रीमद भागवतम 3ऱ्या स्कंदामध्ये दिलंय. काळ म्हणजे हा कृष्णाचा भक्त आहे आणि काळाचा उगम कुठे झालेला आहे? कृष्णाच्या सुदर्शन चक्रात त्याचा उगम झालेला आहे. काळाचं मंथन होऊन त्याला गती मिळाली आहे आणि त्या गतीने तो काय करतो, नाश करतो आणि निर्माणही करतो. म्हणजे त्याचे दोन फंक्शन्स आहेत, दोन कार्य आहेत. एक म्हणजे निर्माण आणि दुसरी गोष्ट म्हणजे विनाश. आपण जे काही करतो किंवा आपलं आयुष्य हे सगळं त्याच्यावर काळ आहे, म्हणजे काळाच्या प्रभावाखाली आपण आहोत. आता काळ हा जो आहे हा कृष्णाचा भक्त आहे. तर काळ हा भक्तांकडे आणि अभक्तांकडे वेगवेगळा असतो. आता आपल्या तुम्ही इंग्लिशमध्ये एक म्हण आहे ना, टाइम अँड टाईड वेट्स फॉर नो मॅन, असं आहे ना. म्हणजे वेळ हा कोणासाठी थांबत नाही. पण आता जर तुम्ही भक्त असाल तर मात्र सगळं काही वेगळं असतं. काळ तुमच्यासाठी थांबतो. काळ तुमच्यासाठी आणि अभक्तासाठी वेगवेगळा असतो. आणि हे तुम्हाला याचा अनुभव येईल जेव्हा तुम्ही अगदी मनापासून हरे कृष्ण महामंत्राचा जप कराल. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की एक दिवस असा असेल की तुम्ही दमलेला आहात आणि दमलेला असताना देखील रात्री तुम्ही असं तुमच्या लक्षात येईल, मी इतका दमलेलो किंवा दमलेली आहे तरी देखील माझा जप मात्र व्यवस्थित झाला. मग इकडे तुम्ही लक्षात घ्या, काळ जो आहे ना
तो एखाद्या भक्तासाठी ज्याप्रमाणे रबर बँड आपण ते इलास्टिक सारखं असतं आणि आपण त्याला ओढू शकतो, त्याचप्रमाणे काळ जो आहे तो भक्तासाठी वेगळा असतो. भक्तासाठी जणू काही काळ थांबतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तस्मात् त्वम् उत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुक्ष्व राज्यं समृद्धम् मयैवैते निहता पूर्वम् एव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यश प्राप्ती कर. शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची, युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय उठ, युद्ध कर. आणि तू आता बघितलेलंच आहे, सगळी कौरव सेना जी आहे ती नष्ट झालेली आहे. आता तुला तुझं यश निश्चितच आहे. तर आता तू निमित्त मात्र हो. आता बघा, आपण असं कधीच म्हणता कामा नाही की मला जप करायला वेळ नाही, मला भगवद्गीता ऐकायला वेळ नाही, मला भगवद्गीता वाचायला वेळ नाही. जेव्हा तुम्ही असं म्हणता तेव्हा तुम्ही तुमच्या तुमचा जो डिफीट आहे, पराभव आहे, त्याच्याकडे तुम्ही जोर जोरात वेगाने चाललेल्या असतात. म्हणजे असं नाही आहे की म्हणजे मी म्हणते की आपल्या ज्या भौतिक गरजा आहेत त्याची काही काळजी घ्यायची नाही. इकडे बघा, इकडे कृष्णानेच अर्जुनाला सांगितलंय की युद्ध कर, उठ, तुला यश मिळणार आहे आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. म्हणजे कृष्ण इकडे कुठेच त्याला सांगत नाही की हे युद्ध जिंकल्यानंतर तू आता एका जागी बस आणि तू माझा जप कर, ध्यान कर. नाही, समृद्ध राज्याचा उपभोग घे. म्हणजे कुठेही कृष्ण आपल्याला सांगत नाहीये की तुम्ही तुमचं जे कर्तव्य आहे किंवा भौतिक गरजा ज्या आहेत त्याच्याकडे लक्ष देऊ नका. नाही, आता हा जो अर्जुन आहे हा राजा असणार आहे. राजा असल्यानंतर त्याला राज्य कारभारात लक्ष तर घालावंच लागणार आहे. पण आपण जेव्हा भौतिक गरजांकडे बघतो तेव्हा मात्र आपला दृष्टिकोन जो आहे तो बदलला पाहिजे. आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी नाही, कृष्ण इंद्रिय तृप्तीसाठी आपण जगलं पाहिजे. आता इकडे अर्जुनाला कृष्णाने निरनिराळ्या तऱ्हेने हाक मारली आहे. त्याला कौंतेय म्हटलेलं आहे, कधी त्याला भारत म्हटलेलं आहे, कधी त्याला सव्यसाचीन इकडे म्हटलेलं आहे, सव्यसाचीन. आता सव्यसाचीन जे आहे त्याचा अर्थ जो आहे तो जो दोन्ही हातांनी बाण तितक्याच निपुणतेने मारू शकतो किंवा दोन्ही हातांनी धनुष्याचा बाण निपुणतेने जो नेम घेऊ शकतो आणि मारू शकतो त्याला सव्यसाचीन म्हटलेलं आहे. तर इकडे त्यांनी निरनिराळ्या पद्धतीने अर्जुनाला हाक मारली आहे. का? तो एका तऱ्हेने अर्जुनाला उत्साहित करतोय, त्याला प्रेरणा देतोय, त्याला प्रोत्साहन देतोय की अर्जुन उठ, युद्ध कर, तू इतका श्रेष्ठ योद्धा आहेस, कुठल्याही हाताने जरी तू बाण मारलास तरी तुझा नेम चुकणार नाही. म्हणून तो अर्जुनाला सव्यसाचीन या शब्दाने हाक मारतोय. आता बघा, समजा जर आपल्याला समजा जर एखाद्या माणसाला कॅन्सर झाला असेल, आता ते डॉक्टर सांगतात की ही गाठ काढायला मात्र तुमची सर्जरी करावी लागेल.
कॅन्सरची गाठ आहे. मग तो जो पेशंट असतो तो काय करतो, तो डॉक्टरांनी सांगितलेल्या दिवशी जातो आणि तो जो डॉक्टर असतो तो त्या स्काल्पेल वापरून ती गाठ काढतो आणि त्या पेशंटला त्याचं आरोग्य मिळतं. त्याचप्रमाणे आपण सुद्धा आपली जी भौतिकाची गाठ आहे, आपलं भौतिक सुटतच नाहीये, ती गाठ कापण्यासाठी आपण सुद्धा कृष्णाकडे गेलं पाहिजे. आपण सुद्धा कृष्णाला शरण गेलं पाहिजे. शरण गेल्यावर तो गाठ पूर्णपणे आपली सोडवेल. माताजी मी येते आता माताजी. चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 34. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस. केवळ युद्ध कर, यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण. म्हणजे इकडे परत कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू निमित्त मात्र हो, या सर्वांना मी मारलेला आहे, मी त्यांचा वध केलेला आहे, आता तुला फक्त युद्ध करायचंय. तर कृष्ण अर्जुनाला निमित्त मात्र का करतो? त्याला सहजपणे या सर्वांचा नाश करायला येतो आणि कृष्णाला सोपं आहे, त्याला स्वतःला युद्ध करावं लागत नाही. त्यांनी जरी त्याच्या एजंट्सना पाठवलं तर या सर्व लोकांचा नाश होईल. पण तो अर्जुनालाच का निमित्त मात्र करतोय? कारण अर्जुन त्याचा प्रिय सखा आहे, त्याचा भक्त आहे आणि कृष्णाला सुद्धा वाटतं की माझा जो भक्त आहे त्याला खूप प्रसिद्धी मिळावी आणि त्याच्याबद्दल लोकांनी खूप बोलावं, म्हणून तो अर्जुनाला निमित्त मात्र करतोय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 35. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंतांकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन संदिग्ध स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. श्लोक नंबर 36. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामस्मरणाने संपूर्ण जगत हर्ष उल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्या अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्त पळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. श्लोक नंबर 37. हे महात्मन, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदी सृष्टीकर्ते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवादिदेव, हे जगन्निवास, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. श्लोक नंबर 38. तुम्ही आदी पुरुष, भगवान, पुरातन, या व्यक्त प्रकृतीचे जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे ज्ञेय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातील असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा तुम्ही सारी सृष्टी, भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण माताजी. आता बघा इकडे अर्जुन घाबरलेला आहे आणि तो प्रार्थना करतोय. आता तो जेव्हा हात जोडून प्रार्थना करतोय तेव्हा तेच तो परत बोलतोय, हे ऋषिकेशा, तो सांगतोय तुम्ही सिद्ध पुरुष आहात. मग परत हे महात्मन, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदी सृष्टी करते आहात. तर तेच तो बोलतोय. का तो बोलतोय? परत इकडे तुम्ही आदी पुरुष, भगवान, पुरातन आहात, तर सर्वांचे तुम्ही एकमेव आश्रयस्थान आहात. तर तेच तो परत बोलतोय. का? आपल्याला याच्यावरून समजतं की तो भयभीत झालेला आहे. का भयभीत झालेला आहे तो? आता बघा, वाचा पल्लवी माताजी. हरे कृष्ण. श्लोक नंबर 41 आणि 42. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधले आहे.
प्रेमाने आणि प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी, चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युत, माझ्या त्या सर्व अपराधांबद्दल क्षमा करा. हरे कृष्ण. तर आता अर्जुन का घाबरलेला आहे की कृष्ण केवढा मोठा आहे, तो सर्वश्रेष्ठ आहे आणि एवढं त्याचं हे विश्वरूप असेल असं अर्जुनाला वाटलं नव्हतं. आता अर्जुन घाबरलेला आहे आणि तो कृष्णाची क्षमा याचना करतोय की कृष्णा, मी मित्र मानून तुला हाक मारली की हे कृष्ण आणि हे यादव, मी अनादराने तुला संबोधले आणि आपण एकत्र बसून जेवलो, एका गादीवर सुद्धा आपण झोपलो. तर हे सगळं जे आहे हे याच्यामध्ये मी तुझ्याकडे खूप अनादराने वागलो, मला कृपया क्षमा कर. आता बघूया पुढे काय म्हणतोय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 45. पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवाधिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण. म्हणजे आता अर्जुन घाबरलेला आहे, तो जास्त वेळ आता त्याला विश्वरूप बघायचं नाहीये आणि तो विनंती करतोय की मला तुमचं जे सौम्य रूप आहे, की तू जो माझा मित्र आहेस, तू मला हवायस. कारण अर्जुनाला समजतंय विश्वरूपाबरोबर त्याला तो जो सख्याचा नातेसंबंध आहे, तो एक मित्र म्हणून त्या विश्वरूपाशी तो संबंध जोडू शकत नाहीये. म्हणून तो म्हणतोय की मला आता हे रूप बघायचं नाहीये, मी माझ्या मनाचं संतुलन राखू शकत नाही, मी भयभीत झालोय आणि तुझं जे तुमचं पूर्व रूप आहे तेच मला बघायचंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 47. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखवले. तुझ्यापूर्वी कोणीही हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिले नाही. श्लोक नंबर 48. हे कुरुप्रवीर, तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते, कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तपाने मला विराट रूपात या भौतिक जगामध्ये पाहणे शक्य नाही. श्लोक नंबर 49. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्ता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण. आता बघा, इकडे कृष्णाने सांगितलंय की हे जे विश्वरूप आहे हे तुझ्या अगोदर कोणीच बघितले नव्हते आणि जे कोण वेद अध्ययन करतात, दान पुण्यकर्मे करतात किंवा उग्र तप करतात, त्यांना देखील हे विराट रूप पाहणे शक्य नाही. म्हणजे इकडे कृष्णाचा मेसेज काय आहे की तुम्ही माझी प्रेममय भक्ती करा, प्रेमाने तुम्ही माझी सेवा करा आणि अशा भक्तांना मी दर्शन देतो. म्हणजे इकडे बघा, कृष्ण कुठेही सांगत नाही मोठमोठी पुस्तकं उघडा, वेद अभ्यास करा, असं नाही. प्रेमाने माझी सेवा करा. आणि बघा कृष्णाची सेवा करायला किती अवघड आहे. तुम्ही समजा जर
बघितलं वेदांमध्ये अनेक देवदेवतांना प्रसन्न करायला होम हवन आणि आणि बऱ्याच काही गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्या ज्या सर्व विधी आहेत त्याला खूप सामग्री लागते, पैसा लागतो, वेळ लागतो, इतर आपल्याला ब्राह्मणांना घरी बोलवावं लागतं आणि ते सगळं खूप मोठ्या काय म्हणतात ते तो एक मोठा प्रस्थ होतो की आपल्याला ते विस्तृत करावं लागतं आणि इतका वेळही आपल्याकडे नसतो. पण कृष्ण बघा आपल्याला एवढं सांगतोय का हे कर ते कर, नाही. कृष्ण आपल्याला काय सांगतो, पत्रम पुष्पम फलम तोयम, आणि जप करायला सांगतो. आणि शिल प्रभुपादांनी सांगितलं 3च गोष्टी, श्रवणम, स्मरणम आणि कीर्तनम, 3च गोष्टी या कलियुगात करायला अतिशय सुलभ आहे आणि आपण त्या कधीही करू शकतो. म्हणजे याच्यावरून आपल्याला समजतं की कृष्णाला काय हवंय, प्रेमाने आपण त्याची सेवा केली पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 50. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण. हा, मग आता अर्जुनाचा जीव भांड्यात पडला, ते विश्वरूप गेलं आणि आता अर्जुनाला प्रथम कृष्णाचं चतुर्भुज रूप दिसलं आणि मग तो जो त्याच्या समोर होता, त्याचा सखा होता, ज्याला 2 हात होते, 2 पाय, 2 डोळे होते, हे रूप बघितल्यावर आता अर्जुनाला धीर आला. हरे कृष्ण. श्लोक नंबर 51. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अति सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांतचित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. श्लोक नंबर 52. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जी रूप पाहत आहे त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याचा नित्य प्रयत्नात असतात. श्लोक नंबर 54. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगानेच जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. आता बघा इकडे कृष्णाने काय सांगितलंय की देवता सुद्धा माझे हे जे श्याम सुंदर रूप आहे ते बघण्यासाठी नित्य प्रयत्न करत असतात. व श्रील प्रभुपाद सांगतात की जो एक शुद्ध भक्त असतो किंवा एखादा वैष्णव असतो तो देव देवतांपेक्षा सुद्धा वर असतो. तर देव देवता सुद्धा हे रूप बघण्यासाठी नित्य प्रयत्न करत असतात. आणि मग शेवटी कृष्णाने सांगितलंय की भक्ती योगानेच मला जाणणे शक्य आहे. आणि भक्ती कशी पाहिजे, अनन्य भक्ती पाहिजे. अन म्हणजे नो आणि अन्य म्हणजे अदर, नो अदर भक्ती, म्हणजे फक्त कृष्णाचीच भक्ती करायची, इतर कोणाचीही भक्ती नाही करायची. अशा भक्ती योगानेच आपल्याला कृष्ण तत्व जाणणं शक्य. कुमुद माताजी आल्यात का? की आता शेवटचा हा श्लोक आहे, मी वाचते. भक्त्या तु अनन्या शक्य अहम एवं विधोर्जुना ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हरे कृष्ण माताजी. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येणे. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. शेवटचा आहे आता, मी वाचते. मत्कर्म कृत मत्परम मद्भक्त संगवर्जितः निर्वैर सर्वभूतेषु यस मामेति पांडव. हरे कृष्णा. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण. आता बघा, इकडे आपल्याला अनेकदा वाटतं की आपण जप करतो, आपली प्रगती होत नाहीये, पण इकडे कृष्णाने काय सांगितलंय की त्याला काय आवडत नाही, सकाम कर्म म्हणजे कर्म करायचं आपण, पण काहीतरी मागायचं. कृष्ण म्हणतो हे नाही तुम्ही करू नका. तर्कवादाच्या संघातून मुक्त व्हा, म्हणजे तर्कवाद सुद्धा आवडत नाही. तर्कवाद म्हणजे काय, जे वेदांमध्ये लिहिलेलं आहे किंवा इतर ते आपण म्हणतो ना, नेती नेती न इति असं आपण म्हणतो. हे कृष्ण काय आहे, कृष्ण असा नाहीये, कृष्ण असा नाही, असा नाही. मग असं करून आपण म्हणतो की कृष्ण काय नाहीये ते आपण म्हणतो, पण काय आहे ते सांगत नाही. तर तर्कवादाच्या संघातून आपण मुक्त झालो पाहिजे. आणि कृष्णाला विशुद्ध भक्ती आवडते, की जो कृष्णासाठी कर्म करतो. आता इकडेच कृष्ण थांबलेला नाहीये, तो त्या माणसाने कृष्णालाच परम लक्ष्य मानले पाहिजे. इकडेही थांबलेला नाहीये. आणि काय म्हटलंय, हा जो भक्त आहे हा सर्व प्राणी मात्राशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. म्हणजे कधी कधी आपण करतो, कृष्णासाठी कर्म करतो, कृष्णालाच आपल्या जीवनाचे लक्ष्य मानतो, पण हे आपण नाही करत. सर्वांशी मित्रत्वाने आपण वागायला पाहिजे. तर असा जो आहे, म्हणजे हे सगळं जे जो कोण भक्त पाळतो, तो निश्चितपणे त्याला कृष्णाची प्राप्ती होते. आता हा अध्याय झालेला आहे. तुमचे काही प्रश्न आहेत का? आज आपण काय काय बघितलं? अर्जुनाने विनंती केली की कृष्णा, तू मला तुझं विश्वरूप दाखव. मग श्रीकृष्णाने प्रथम विश्वरूपाचं थोडस वर्णन केलं आणि अर्जुनाला दिव्य दृष्टी प्रदान केली. आणि मग अर्जुनाने ते विश्वरूप बघितल्यावर त्याला प्रथम आनंद झाला, पण नंतर मात्र तो खूप भयभीत झाला. आणि जेव्हा त्यांनी बघितलं पूर्ण कौरव सेना कृष्णाच्या मुखामध्ये प्रवेश करत आहे, तेव्हा अर्जुन घाबरला आणि विचारलं, कृष्णा तू कोण आहेस? मग कृष्णाने उत्तर दिलं की मी काळ आहे. मग अर्जुनाने प्रार्थना केली. त्यांनी कृष्णाचं विश्वरूप बघून तो घाबरला आणि तो म्हणाला की मी तुला माझा मित्र म्हणून मी तुला हे कृष्ण, हे यादव या नावाने हाक मारलेली आहे, अनादराने तुझ्याशी वागलेलो आहे, तर तुम्हाला क्षमा कर. आणि मग अर्जुनाने प्रार्थना केली की तू तुझ्या सौम्य रूपामध्ये ये. आणि आता हे विश्वरूप मला बघायचं नाहीये, माझं मानसिक संतुलन मी राखून ठेवू शकत नाही. मग कृष्णाने त्याला त्याचं श्यामसुंदर रूप दाखवलं आणि सांगितलं की माझी प्राप्ती होण्यासाठी शुद्ध भक्तीची आवश्यकता आहे. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करा. एक मिनिट.